Hello students, today we are going to see distinguish between isothermal process and adiabatic process and question number 8 and 11 exercise question numbers. So what is the distinguish? See, very important. During previous period we have seen the distinguish between isobaric and isochoric process, and here there is a distinguish between isothermal process and adiabatic process. So the name indicates that isothermal, iso means a constant, thermo means a heat, a temperature. The process, what is the definition of isothermal process? It is a process in which change in pressure and volume takes place. या प्रोसेस मध्ये, आयसोथर्मल प्रोसेस मध्ये प्रेशर आणि व्हॉल्यूम चा चेंज होतो, टेक्स प्लेस, बट ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर. पण केव्हा होतो तो? टेम्परेचर कॉन्स्टंट असताना, टेम्परेचर चेंज होत नाही. समजलं मग? इन दिस प्रोसेस, और इट इज अ प्रोसेस इन विच द चेंज इन प्रेशर अँड व्हॉल्यूम टेक्स प्लेस बट ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर. अँड इन adiabatic, adiabatic कोणाला म्हणतो आपण? देयर इज नो एक्सचेंज ऑफ हीट from the system to the surrounding or from the surrounding to the system. So it is a process during which there is no transfer or exchange. Transfer च्या जागेवर instead of transfer you can use exchange, the word exchange. Okay, it is a process during which there is no transfer of heat from or to the system. From or to the system means what? सिस्टम कडून हीट दिली जात नाही किंवा सिस्टमला सराउंडिंग द्वारा हीट दिली जात नाही. समजलं मग? तर देयर इज नो एक्सचेंज इन दिस प्रोसेस, देयर इज नो एक्सचेंज ऑफ हीट or transfer of heat from system to surrounding or either surrounding to system. From or to the system, these two words indicates. Second point, isothermal process. For isothermal process, change in temperature is zero, means there is no change in the temperature. Temperature बदलत नाही कारण ते कॉन्स्टंट असते ना, तर कॉन्स्टंट टेम्परेचर. मग टेम्परेचर चेंज होत नाही. तर बघा, द सिस्टम इज इन थर्मल इक्विलिब्रियम विथ द सराउंडिंग. म्हणून अशी सिस्टम थर्मल इक्विलिब्रियम मध्ये असते विथ सराउंडिंग. सराउंडिंग सोबत ती सेम टेम्परेचर मध्ये असते. Here there is a change in temperature, means change in temperature is not equal to 0. So delta T not equal to 0 means temperature of the system changing. Temperature of the system is changing. Third point, no change in internal energy of the system takes place. That is change in internal energy 0. हे बघा, इंटरनल एनर्जी चेंज केव्हा होते? टेम्परेचर चेंज होत असेल. मग टेम्परेचरच चेंज होत नाही तर इंटरनल एनर्जी सुद्धा चेंज होत नाही. चेंज इन इंटरनल एनर्जी इज 0. डेल्टा मीन्स चेंज, यू मीन्स इंटरनल एनर्जी. देयर इज नो चेंज इन द इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टम टेक्स प्लेस. एंड हियर change in internal energy is nothing but work done. All the work is utilized to change the internal energy of the system. ह्या सिस्टमवर, ह्या प्रोसेसमध्ये, adiabatic प्रोसेसमध्ये जे पण वर्क डन होतो तर ते सर्वच्या सर्व इंटरनल एनर्जी चेंज करण्यासाठी वापरलं जातं. समजलं? ऑल द वर्क इज युटिलाइज्ड म्हणजे वापरले जाते, युज्ड. सगळ्याच्या सगळं वर्क कुठं वापरलं जातं? टू चेंज द इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टम. इंटरनल एनर्जी चेंज करण्यासाठी वापरलं जातं. आणि म्हणून डेल्टा यू इज इक्वल टू मायनस डब्ल्यू, ऑपोजिट असतात हे. आता फोर्थ पॉइंट बघा, एनर्जी इज एक्सचेंज्ड विथ द एन्व्हायरमेंट अँड युटिलाइज्ड टू डू वर्क. ह्या प्रोसेसमध्ये एनर्जी एक्सचेंज होते विथ द एन्व्हायरमेंट आणि वापरली पण जाते. अँड युटिलाइज्ड टू डू द वर्क म्हणजे जी पण तुम्ही हीट देणार तर ती वर्क डन करण्यासाठी वापरली जाते आणि इंटरनल एनर्जी चेंज होत नाही. म्हणजे जो
तर ह्या इक्वेशनमध्ये डेल्टा यू ची व्हॅल्यू 0 जर असेल, डेल्टा यू मीन्स चेंज इन इंटरनल एनर्जी जर 0 असेल तर क्यू इज इक्वल टू काय येणार, डब्ल्यू येणार. म्हणजे जी हीट तुम्ही सप्लाय करणार किंवा एनर्जी ही एक्सचेंज होते विथ द एन्व्हायरमेंट अँड इज युटिलाइज्ड टू डू द वर्क, दॅट इज क्यू इज इक्वल टू डब्ल्यू. दस टोटल अमाउंट ऑफ हीट ऑफ द सिस्टम डज नॉट रिमेन कॉन्स्टंट. हीट मात्र कॉन्स्टंट राहत नाही. आता फोर्थ पॉइंट बघा, द सिस्टम इज परफेक्टली इन्सुलेटेड फ्रॉम द एन्व्हायरमेंट. कारण ॲडियाबॅटिक मध्ये काय होतं, देर इज नो एक्सचेंज ऑफ हीट टेक्स प्लेस. आणि मग एक्सचेंज व्हायला नको म्हणून त्या सिस्टमवर कशाचं कवर लावलेलं असतं, इन्सुलेटिंग मटेरियल. तर आतली हीट बाहेर नको, बाहेरची हीट आतमध्ये जायला नको. तर बघा, द सिस्टम इज परफेक्टली इन्सुलेटेड फ्रॉम द एन्व्हायरमेंट, दॅट इज no heat is exchanged with the environment, that is amount of Q is equal to 0. Exchange of heat is equal to 0. Quantity of heat is equal to 0. Okay. Next point बघा, it is a very slow change. हा एकदम हळूवार होणारा चेंज आहे. आणि इथं मात्र ॲडियाबॅटिक मध्ये फटक्यात चेंज होतो, बर्स्टिंग ऑफ टायर और बलून. मोस्ट ऑफ द टाइम्स म्हणजे बऱ्याच वेळेला इट इज ह्या प्रोसेसमध्ये इट इज अ सडन अँड व्हेरी रॅपिड चेंज. हा एकदम अचानक घडलेला बदल असतो, रॅपिड. सडन म्हणजे अचानक, व्हेरी रॅपिड मीन्स व्हेरी फास्ट चेंज. आणि सिक्स्थ पॉइंट आहे, तर वर्क डन इन आयसोथर्मल प्रोसेस साठीचा फॉर्म्युला बघा. आयसोथर्मल प्रोसेसमध्ये वर्क डन कसं फाइंड करतात, NRT ln VF अपॉन VI, किंवा ह्यालाच आपण चेंज केलं तर PF अपॉन PI. बाकी सर्व सेम आहे, फक्त इथं फायनल वरती आहे, इनिशियल व्हॉल्यूम खाली आहे डिनॉमिनेटरला. इथं इनिशियल प्रेशर न्यूमरेटरला आहे आणि फायनल प्रेशर हा डिनॉमिनेटरला आहे. आणि ह्याचा प्रूफ सुद्धा आपण अगोदर बघितलेलं आहे. याचा प्रूफ आपण याच्या इक्वल टू हे पण असतं, हे आपण एक स्पेशल टॉपिक डेरिवेशन घेतलेलं आहे, शो दॅट मध्ये आहे. आणि इथं वर्क डनचा फॉर्म्युला काय असतो, वर्क डन इन अन ॲडियाबॅटिक प्रोसेस W इज इक्वल टू NR फायनल टेम्परेचर मायनस इनिशियल टेम्परेचर अपॉन 1 मायनस गॅमा. गॅमा इज द ॲडियाबॅटिक रेशो, CP/CV. ऑल टर्म्स यू नो. W वर्क डन, N means number of moles, R means universal gas constant, final temperature means TF, initial temperature TI, gamma is the adiabatic ratio. आणि आता ह्या NR ने NRT म्हणजे काय असतो, हा PV इज इक्वल टू NRT असतो, आयडियल गॅस इक्वेशन. मग NRT ह्या NR ने याला मल्टिप्लाय केलं तर काय मिळेल, NRTF मिळेल. NRTच्या बदल्यात आपण काय लिहू शकतो, NRTFच्या बदल्यात PV. नंतर हा NRTIच्या बदल्यात काय लिहू शकतो, PV. पण हे इनिशियल असेल तर तेव्हा इनिशियल आणि हे फायनल असेल तेव्हा फायनल. म्हणजे NRT NR इंटू T, दॅट इज NRTF इक्वल टू PFVF अँड NRTI इज इक्वल टू PIVI and denominator 1 minus gamma is as it is. Okay, so these are the formula used in adiabatic process. And what about PV diagram, pressure volume diagram? It is a slow change. What is the nature? It is a very slow change, and here the change is fast, or the graph, nature of the graph is more steeper than this. म्हणजे जास्त उतार असतो ह्याला, हे बघितलं आहे आपण अगोदर, स्पेशल क्वेश्चन मध्ये पण बघितलेलं आहे. तर याच्या ग्राफमध्ये आणि याच्या ग्राफमध्ये पीव्ही डायग्राम मध्ये काय फरक आहे, ह्याला उतार कमी आहे, स्लो आहे असा, आणि हा फास्ट आहे. ओके, सो दिस इज अबाउट the PV diagram of isothermal and adiabatic process. Now next question number 11, exercise question number 11. The figure shows, this figure, the figure shows VT diagram. V means volume, T means temperature diagram for one cycle of a hypothetical heat engine. तर बघा, the figure, ही figure shows the VT diagram आहे कशासाठी, for one cycle of a hypothetical heat engine. आता एक चक्र
हायपोथेटिकल इंजिन म्हणजे काल्पनिक एक इंजिन आहे, काल्पनिक, इमॅजिनरी हायपोथेटिकल हीट इंजिन विच युजेस द आयडियल गॅस, की ज्या इंजिनमध्ये आयडियल गॅस वापरला जात आहे. तर त्याच्यासाठी ड्रॉ द पीव्ही डायग्राम अँड पीटी डायग्राम ऑफ द सिस्टम. तर अशा सिस्टमसाठी पीव्ही डायग्राम आणि पीटी डायग्राम ड्रॉ करा याच्यावर. आता बघा, पीव्ही डायग्राम असेल तर हा एकदम स्लो चेंज असतो. मग ए टू बी, बी टू सी, सी टू डी, डी टू ए अगेन. दिस वन इज द सायक्लिक cycle it is, and from A to B, B to C, C to D, D to A. Here A to B there is a fast or directly proportional to P and V for these two lines, and for these two curves the change is slow between P and V. There is a slow change. हा चेंज कसा असेल, V to P, आणि हा रिव्हर्स असेल पी टू व्ही असा. त्याच्यानंतर पीटी डायग्राम बघा. पीटी डायग्राम मध्ये ए बी सी डी. हिअर द सायकल इज अँटी क्लॉकवाइज, हिअर इज ऑल्सो अँटी क्लॉकवाइज, हिअर इट इज क्लॉकवाइज गिव्हन. सो दिस इज अबाउट द पीटी प्रेशर टेम्परेचर डायग्राम. तो जवळपास हा सेम असतो, हा आणि हा सेम असतो प्रेशर टेम्परेचर डायग्राम. आता क्वेश्चन नंबर 8 बघा. एन आयडियल गॅस इज टेकन थ्रू अन आयसोथर्मल प्रोसेस. एक आयडियल गॅस आहे, तो आयसोथर्मल, त्याच्यावर आयसोथर्मल प्रोसेस केली म्हणजे आयसोथर्मल प्रोसेस मधून तो जात आहे. इफ इट डज 2000 जूल ऑफ वर्क, आणि जर तो गॅस, ती सिस्टम 2000 जूल्स, 2000 जूल्स एवढं वर्क डन करत असेल ऑन इट्स एन्व्हायरमेंट, म्हणजे सिस्टम द्वारा एन्व्हायरमेंटवर वर्क डन होते, तर हाऊ मच हीट इज ॲडेड टू इट. तर एवढं वर्क डन करण्यासाठी किती हीट ॲड करावी लागेल सिस्टमला. एवढं वर्क डन सिस्टमकडून आयसोथर्मली करायचं आहे तर किती हीट द्यावी लागेल. आता बघा, गिव्हन फॅक्टमध्ये वर्क डन इज 2000 joules and it is isothermal process. So for isothermal process, change in internal energy is always zero because the process is isothermal. Since process is isothermal, and what we have to find heat added to the system, that is magnitude of Q, only magnitude of Q. Now by first law of thermodynamics, delta U plus W is equal to Q. So W is transferred on that side. So and delta U, so formula becomes, this is the first law of thermodynamics, माहिती की नाही, Q is equal to delta U plus W असा असतो. पण या W ला आपण तिकडे पाठवला तर तो मायनस होईल. ओके, मग आता डेल्टा U ची व्हॅल्यू तर आयसोथर्मल साठी 0 असते, आणि Q ची व्हॅल्यू तर आपल्याला फाइंड आउट करायची आहे, and W is given 2000 joule. मग आता बघा, 0 व्हॅल्यू पुट करा. 0 इज इक्वल टू मॅग्निट्यूड ऑफ Q मायनस 2000. ह्या 2000 ला इकडे ट्रान्सफर करा. 0 प्लस 2000 दॅट इज 2000 इज द व्हॅल्यू ऑफ Q. सो Q, magnitude of Q or value of Q is equal to 2000 joules. Thus heat added to the gas system in this process is of 2000 joules. Okay, so this is about the numerical problem. इम्पॉर्टंट फॉर 2 मार्क्स. अगदी सोपा प्रॉब्लेम असतो आणि तो येण्याची शक्यता आहे 2 मार्क्ससाठी. हे सगळं IMPच आहे. ओके, नाउ विल स्टॉप.